शेवटी राज्य करत असताना ते राज्य तुमच्या सगळ्यांचं आहे, ही माझी भावना आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे की प्रेमाने जग जिंकता येतं आणि ते प्रेम करत असताना नेहमीच जर मी अशी शिस्त करत राहिलो तर चालत नाही. परंतु एक गोष्ट मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की जेवढ्या सॉफ्टली मी वागतो, ज्याप्रमाणे निधी आणतो, त्याचप्रमाणे ज्यावेळेला आवश्यकता असते त्यावेळेला अनेक वेळेला कठोर निर्णयसुद्धा घ्यायला लागतात. परंतु असं म्हटलं जातं की ज्यांना विष्णुदास म्हटलं जातं, जे जे विष्णूचे भक्त असतात ते लोण्यासारखे मऊ असतात आणि वज्रासारखे कठोरसुद्धा असतात. आणि म्हणून हेच एक गुण असतात विष्णुदासांचे, हे आपण सर्वसामान्य लोकांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी वापरले पाहिजे. कधीही वाढदिवस येऊन करणं हे माझ्या जीवनामध्ये मी केलेलं नव्हतं. नेहमी वाढदिवसाला मी बाहेर असायचो, कारण अनेक वेळेला असं तर लांबून लांबून लोक येतात, बुके घेऊन येतात. जे प्रेम असतं ते त्यांना व्यक्त करायचं असतं आणि त्यानिमित्ताने खूप कष्टसुद्धा घेत असतात. परंतु ते प्रेम आणि त्याचं उतराई होणं याच्यासारखं जीवनामध्ये दुसरं काही नाही. म्हणून आज हा कार्यक्रम करत असतानासुद्धा वाढदिवसाचा कार्यक्रम केलेला नव्हता. तर या ठिकाणी आपण 1200 कुटुंबांना गायींचं वाटप करतो आहे. या 1200 कुटुंबांचं बघून पुढे जर आणि 5000 लोकांनी म्हटलं की आम्हाला देशी गाई घ्यायच्या आहेत, त्या 5000 कुटुंबांना देशी गाई देण्याची आमची तयारी आहे. परंतु कुठेतरी सुरुवात करायला लागते. आज 5000 कुटुंबांना आपण कोंबड्यांचं वाटप करतो आहे. हे वाटप दर 15 दिवसाला 400 कुटुंबांना, याप्रमाणे 4000 कुटुंबांना वाटलं जाईल. एक मोठा कार्यक्रम आपण घेतला आहे की त्याच्यामध्ये बेनिफिशरीची संख्या ही हजारामध्ये असते. अनेक लोकांना हे माहिती नाही की आपण 12 कारखाने कॉयरचे बांधतो आहे आणि प्रत्येक कारखान्यामध्ये 150पेक्षा जास्त महिला या त्यांच्या गावामध्ये काम करायला लागते. आणि असे अनेक योजना आहेत. जसं तुम्ही किनारपट्टीवर गेला तर किनारपट्टीवरच्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्या अनेक वेळेला आपले जे घरातले त्यांचे कुटुंबीय असतात ते ज्यावेळेला फिशिंगला जातात ते परत कधी सुखरूप येतात याची वाट बघत असतात. परंतु त्यांना घर बसल्या त्यांनीसुद्धा मत्स्यपालन केलं तर अधिकचा निधी हा त्यांना उपलब्ध होऊ शकेल. त्याने असं म्हटलं की पर्यटनामध्ये आपण नेहमी म्हणतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं पहिलं 5 स्टार हॉटेल हे डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होईल. म्हणजे केवळ घोषणा करून चालत नाही, काम करून दाखवायला लागतं. आणि एक 5 स्टार हॉटेल ज्याला एखाद्या ठिकाणी येतं त्याला त्याच्याबरोबर जवळजवळ 100-200 छोटी छोटी हॉटेल्स त्या ठिकाणी तयार होतात. आणि म्हणून माझ्या जीवनाचं ध्येय एवढंच आहे की हा जर पर्यटन जिल्हा असेल तर याच्यामधला जो सर्वसामान्य मनुष्य असेल तर तो पर्यटनामध्ये मालक झाला पाहिजे. त्याच्या मालकीचं स्वतःचं छोटंसं रिसॉर्ट असलं पाहिजे. अनेक ठिकाणी आपण तारकर्लीला जातो, तिथं चांगले असे वॉटर स्पोर्ट्स सेंटर्स आपण बघतो. परंतु वॉटर स्पोर्ट्स सेंटर हे केवळ तारकर्लीपुरते मर्यादित न राहता जिल्ह्याच्या अन्य भागामध्ये गेले पाहिजेत. विजयदुर्गला गेला पाहिजे, देवगडला गेला पाहिजे, भोगव्याला गेला पाहिजे, वेंगुर्ल्याला गेला पाहिजे, शिरोड्याला गेला पाहिजे, आरोंद्याला गेला पाहिजे. आणि हे सुद्धा सगळे स्थानिक युवकांच्या मालकीचे असले पाहिजे. म्हणून वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की पुढची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी सर्वच्या सर्व स्कीमचं वाटप हे पूर्ण केलं जाईल. परंतु स्कीमचं वाटप झालं म्हणजे संपलं असं नाही, त्याच्यामधून तुम्ही पैसे मिळवले पाहिजेत. आज या कार्यक्रमाला तुम्ही आलात, जे लोक आपल्यामधून मुंबईला गेले, परदेशामध्ये गेले, खूप पैसे कमावले, त्या लोकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण या जिल्ह्याचं काहीतरी देणं लागतं. म्हणून या कुटुंबांना मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदत केली पाहिजे, मच्छीमारांच्या कुटुंबाला मदत केली. मदत म्हणजे काय पैसे द्यायला नको, पण त्यांच्यासाठी ज्या योजना आल्या त्या योजना राबवत असताना उद्या मी तुम्हाला सांगितलं की केज फिशिंग आहे. एका वेळेला हजारो टन मासे जर मासे मार्केटमध्ये आले तर त्याचा दर कोसळू शकतो. पण हेच मासे जर आपण एक्सपोर्ट केले तर ज्या महिलेने ते मासे तयार केलेले आहेत तिला योग्य दर मिळू शकतो. पण ती आपला मासा देऊन परदेशात विकू शकत नाही. जसं आता ही 5000 कुटुंब जी अंडी तयार करणार, ही अंडी ऑर्गॅनिक 100% ऑर्गॅनिक अंडी असणार आणि फ्री रेंजिंग अंडी असणार. आणि म्हणून त्याला हॅपी एग या नावाखाली जगात आणि भारतामध्ये विकलं जाणार आहे. आणि या माध्यमातून म्हणून 1-1 लाख रुपये प्रत्येकाच्या घरी येऊ शकणार आहे. आणि म्हणून आम्ही जे आज कोंबडीचं वाटप करतो आहे हे साधारण 330 अंडी ही ती कोंबडी देऊ शकते. आणि आपल्यासारख्या कंडिशनमध्ये सुद्धा 250 ते 300 अंडी देऊ शकते तुम्ही जर चांगली काळजी घेतली तर. म्हणजे साधारण 250 अंडी ज्याला मिळतील त्याला 1 लाख रुपये नेट घरामध्ये मिळणार.
आणि जो मनुष्य चांगली काळजी घेईल आणि 300 अंडी मिळू शकतो त्याला 1,20,000 रुपयापर्यंत घरामध्ये येऊ शकतात. शेवटी देण्याचं काम आम्ही करू शकतो, काळजी घेणं हे तुमचं काम आहे. आणि म्हणून मला सगळ्यांनाच सांगायचं आहे की ह्या योजना केवळ कोंबडी वाटप किंवा गाई वाटपापुरत्या मर्यादित नाही आहेत. तुमच्यापैकी बहुतांश लोक शेतकरी आहेत. पुढच्या काळामध्ये कृषी यांत्रिकीकरणाचा मोठा कार्यक्रम आपल्याकडे राबवला जातो. स्त्री पद्धतीने भात लागवडीचा मोठा कार्यक्रम राबवला जातो. अनेक लोकांना हे माहिती नाही की आपल्याकडे भाताची ॲव्हरेज ही 35 क्विंटल होती, जी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त होती. परंतु स्त्री पद्धतीचं 18,000 हेक्टरमध्ये जी ॲव्हरेज आहे ती 65 क्विंटल, म्हणजे जवळजवळ दुप्पट आहे. आणि म्हणून आपण सिंधुदुर्गसाठी एक वेगळा पॅटर्न राबवला पाहिजे, कोकणासाठी एक वेगळा पॅटर्न राबवला पाहिजे. आमच्याकडे 62,000 हेक्टर भातशेती होते, परंतु उन्हाळ्यातलं पीक फक्त 2,000 हेक्टरमध्ये होत होतं. गेल्या वर्षी आपण 12,000 हेक्टरवर उन्हाळी पीक घ्यायला लागलो. यावर्षी आपण 18,000 हेक्टरवर दुबार पीक घ्यायला लागणार आहोत. ज्यांचे काजू आहेत त्यांना 5.5 लाख हळदीची रोपं या सीझनला आपण वाटली. पुढच्या वर्षी 10 लाख 15 लाख जेवढी रोपं लागतील तेवढी वाटली जातील. ज्यावेळेला त्या रोपांना तुम्ही स्प्रिंकलरने पाणी द्याल त्यावेळेला तुमच्या काजूचं उत्पन्नसुद्धा 40% वाढणार आहे आणि हळदीपासूनचा लाखो रुपयाचं उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही केरळमध्ये गेलं तर मसाल्याची पिकं काढली जातात. आज ज्या ज्या लोकांकडे नारळाची झाडं आहेत त्यांनासुद्धा मसाल्याची पिकं विनामूल्य आज दिली जात आहेत. त्यांच्यासाठी ड्रीप इरिगेशन दिलं जातं आहे. हे सगळं तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून वाढदिवसाचा कार्यक्रम हा एक वेगळा भाग आहे. वाढदिवस हे आपण स्वतः कुटुंबामध्ये सेलिब्रेट करणं इथपर्यंत ठीक आहे, पण ज्या वेळेला समाज तुम्हाला काहीतरी देतो तर त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं. आपल्याकडे जर आपल्या वाडवडिलांनी 2-2, 3-3 पिढ्या मेहनत करून श्रीमंती आणलेली असेल तर ती लक्ष्मीची पावलंसुद्धा घरोघरी गेली पाहिजे, याच्यामध्ये विश्वास ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठलंही असेल, आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्हा ही सोन्याची खाण आहे. तुम्ही फक्त त्याच्याकडे बघितलं पाहिजे. माझं एकदा जीवनामध्ये असा प्रसंग आलेला होता की मी ज्यांच्याबरोबर काम करत होतो त्यांनी कुठेतरी मला फसवलं अशी माझी भावना झाली. आणि म्हणून मला कधी अशी भावना झाली तर मी शिर्डीला जातो. आणि शिर्डीला गेल्यानंतर आणि साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर मी नगर जिल्ह्यामध्ये गेलो. नगर जिल्ह्यामध्ये माझे एक मित्र डॉक्टर आहेत आणि त्यांनी मला असं सांगितलं की मी तुम्हाला एक चमत्कार म्हणून सांगतो, तुम्ही जरा सावकाश ऐका. की त्यांनी मला असं सांगितलं की आज मी खूप अस्वस्थ होतो. 6 महिन्यापूर्वी माझ्या एका मित्राने मला फसवलं आणि माझी आयुष्यभराची जी पुंजी होती त्याची डॉक्टरची पुंजी किती असणार, 20-25 लाख रुपये, ती मला गुंतवायला सांगितलं आणि आज माझ्याकडे 1 रुपयाचा नव्हता. मी वेड्यासारखा झालो आणि त्यावेळेला मला कोणीतरी हे पुस्तक दिलं आणि आज माझ्या मनामध्ये भावना आली की हे पुस्तक मी तुम्हाला गिफ्ट दिलं पाहिजे. ते पुस्तक अल्केमिस्ट नावाचं पुस्तक होतं आणि त्या अल्केमिस्ट ही एका मेंढपाळाची कथा आहे, जीवनाची कथा आहे. तो मेंढपाळ पूर्वीच्या काळामध्ये लोक खजिन्याच्या शोधासाठी जगभर फिरायची. तसा तो मेंढपाळ स्पेनमधून औरंगाबाद आपल्या अरेबियापर्यंत म्हणजे अफगाणिस्तानापर्यंत तो पोचतो. त्या ठिकाणी खजिन्याचा शोध घेत असताना त्याच्याकडे असलेले पैसेसुद्धा डाकू लुटून नेतात आणि हे सगळं करून ज्याला परत तो स्पेनमध्ये परत येतो आणि ज्या दगडावर तो बसत असतो आणि ज्या दगडावर तुम्हाला माहिती आहे की गुराख्यांकडे एक हे असते, बासरी असते, त्या दगडावर बसून तो बासरी वाजवत असतो. त्या दगडावर पुन्हा एकदा बसतो आणि बासरी वाजवत असताना त्याच्या लक्षात येतं की ज्या दगडावर तो बसलेला असतो त्याच्या खालीच खजिना दडलेला असतो. तशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची गोष्ट आहे. कदाचित त्यावेळेला असा संदेश द्यायचा असेल की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संपत्ती जर कुठे दडलेली असेल तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दडलेली आहे आणि ती संपत्ती खऱ्या अर्थाने बाहेर काढण्याचं काम हे तुम्ही करू शकता. ती शक्ती माझ्यामध्ये नाही, ती शक्ती तुमच्यामध्ये आहे. मी संपत्ती कुठे कुठे आहे दाखवू शकतो, परंतु ती संपत्ती प्रत्यक्षातमध्ये आणण्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये देव दडलेला असतो. फक्त आपण त्या देवाला जागृत करायचं असतं. मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो, 5 वर्ष ही वेगवेगळ्या निधी आणण्यामध्ये गेली. अनेक वेळेला लोक सांगतात की तुम्ही एवढा निधी आला, रस्त्यासाठी शेकडो कोटी निधी आहेत परंतु रस्ते पूर्ण का नाही झाले. तर ज्या जिल्ह्यामध्ये 5 वर्षामध्ये 300 कोटी रुपये येत होते त्याला जर मी 1350 कोटी रुपये आणले तर कॅपॅसिटी संपून जाते त्या कॉन्ट्रॅक्टरची काम करण्याची. अनेक वेळेला असं होतं की आपण काय करतो हे लोकांना कळतच नसतं. ज्यावेळेला मला तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं
तर सावंतवाडीवरून जाणारा रस्ता हा 100 कोटी रुपयाचा आहे. परंतु तो 100 कोटी रुपयाचा रस्ता होईपर्यंत मी थांबलो नव्हतो. मी आणीसुद्धा पैसे दिलेले होते त्या रस्त्यासाठी. परंतु रात्रीच्या वेळेला कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना एक दिवस पाऊस पडला म्हणून त्याला येऊन लोकांनी थांबवलं आणि तो कॉन्ट्रॅक्टर तिथून निघून गेला. आज रस्ता पुढची 4 महिने आमच्या लोकांना हे भोगायला लागणार आहे. मी कडक का वागतो तर ज्यावेळी त्याला शिक्षा झाली असती तर उरलेले रस्ते पूर्ण झाले असते. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, कडक वागून कोणाला शिक्षा देणं हा माझ्या जीवनाचं उद्दिष्ट कधीही नव्हतं. परंतु जिल्ह्यामधल्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही सगळी विकास कामं ही तुमच्यासाठी चालू आहे आणि ती विकास कामं जर करायला दिली तर निश्चितपणे ती विकास कामं होणार आहेत. आणि म्हणून केवळ हायवेचं काम मी कणकवलीपुरतं मर्यादित सुरू करून घेतलं नाही. खारेपाटणपासून ते कुडाळपर्यंत प्रत्येक स्पॉट मी स्वतः जाऊन बघितलेला आहे. 15 दिवसाच्या मुदतीमध्ये जी कामं दिली सगळीच्या सगळी पूर्ण करून घेतली. उरलेली 15 दिवसामध्ये सगळी पूर्ण होणार. आणि मी तुम्हाला सांगतो की मुंबईहून जी लोकं येतील गणपतीला ती तुम्हाला आल्यानंतर सांगतील की आम्ही 4 जिल्ह्यातून आलो, ठाण्यातून आलो, रायगडमधून आलो, रत्नागिरीमधून आलो आणि सिंधुदुर्गमध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढं काम झालं आहे पूर्ण कोकणामध्ये कधीही झालेलं नाही हे ते तुम्हाला सांगतील, कारण त्यांनी तो पूर्ण रस्ता बघितलेला असणार. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की विकास हा एवढा होणार आहे की त्याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. एवढे पैसे मंजूर केलेले आहेत. वेंगुर्ल्यामध्ये होणारी पाणबुडी असून दे, INS गंगा फ्रिगेट बुडवायची या पाण्यामध्ये, त्या ठिकाणी होणारं समुद्री जग असून दे. आणि हे सगळं करत असताना मला विशेषतः आभार मानायचे की माझे मित्र हर्ष साबळे ज्यांनी IT इंडस्ट्री हजारो कोटी रुपयाची घालण्यासाठी ते सिंधुदुर्गमध्ये आले. परंतु ती IT इंडस्ट्री करत असताना तुमच्यापैकी प्रत्येकाला ई-लर्निंग घरोघर मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी 1 लाख सेट टॉप बॉक्स हे विनामूल्य वाटण्याची घोषणा केली आणि त्याची सुरुवातसुद्धा येत्या 8 दिवसामध्ये होणार आहे. परंतु आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं स्वप्न आहे मेक इन इंडियाचं. चायनीज सेट टॉप बॉक्स आणायचे आणि तुम्हाला वाटायचे, याऐवजी तुम्ही ते सेट टॉप बॉक्स सावंतवाडीमध्ये तयार कराल आणि जवळजवळ 1350 मुलं, ज्याच्यापैकी 740 मुलांना आम्ही लगेच नोकऱ्या देतो आणि उरलेल्यांना नंतर देणार आहोत. ही 1350 मुलं सावंतवाडीमध्ये काम करायला लागतील. गोव्याला जाऊन 10-15 हजार रुपयासाठी गोव्याला काम करण्याऐवजी आपल्या घरच्या घरी जर त्यांना 10,000 रुपये मिळाले, दुपारचं जेवण मिळालं, नाश्ता मिळाला, जायला यायला जर बस सोडणारी मिळाली तर ते कुटुंब सुखी होऊ शकतं. आणि म्हणून IT इंडस्ट्रीमध्ये इंजिनियर्स लागतील, त्यांना 50,000 लाख रुपयेसुद्धा मिळतील. पण 10वी झालेल्या माझ्या तरुणाला 10,000 रुपये तरी मिळाले पाहिजेत सिंधुदुर्गमध्ये, ही माझी भावना आहे. आणि म्हणून बांद्यासारख्या ठिकाणी जी ऑप्टिकलची कंपनी येते त्याच्यामध्ये 500 महिला उद्या काम करायला लागतील. साधारण 300 ते 400 महिला आणि 200 पुरुष काम करायला लागतील. ते ज्यावेळेला काम करायला लागतील पुढच्या महिन्यामध्ये, त्यावेळेला या जिल्ह्यासाठी काहीतरी मी केलं असं होईल. आणि म्हणून बोलणं सोपं असतं, काम करणं कठीण असतं. काम करणारी माणसं कधीही बोलत नाहीत आणि बोलणारी माणसं कधीही काम करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की आपण आपलं सावंतवाडी म्हणून मी ज्याला म्हणतो त्याला सावंतवाडी संस्थान ते असतं. आणि सावंतवाडी संस्थानला थोर परंपरा आहे, ही बापूसाहेब महाराजांची परंपरा आहे की ज्या बापूसाहेब महाराजांना महात्मा गांधींनी रामराजा म्हटलेलं होतं त्यांची ही परंपरा आहे आणि ती परंपरा आम्हाला जपायची आहे. आम्हाला परंपरा आहे शिवरामराजे भोसलेंची, ज्यांनी आपला स्वतःचा राजवाडा हा कॉलेज करण्यासाठी संपूर्ण कोकणातलं पहिलं कॉलेज झालं आणि ते सावंतवाडीला झालं. आणि त्याच्यासाठी त्याने आपला राजवाडा डोनेट केला, आपल्या घरामध्ये हॉस्टेल सुरू केलं आणि मुलांना शिकवलं. त्या शिवरामराजे भोसलेंचं स्मारक करण्याचं मी या बजेटमध्ये जाहीर केलेलं आहे. पण हे स्मारक म्हणजे काय असणार, त्याच्यामध्ये उत्कृष्ट हॉल असणार, उत्कृष्ट दालनं असणार, परंतु त्याच्याबरोबरच 50 ते 60 अत्यंत उत्कृष्ट अशा आंतरराष्ट्रीय दर्जाचं मुलांसाठी हॉस्टेल असणार आहे की जे शिवरामराजेंचं स्वप्न होतं की ग्रामीण भागातला मुलगा शिकला पाहिजे. तसंच मच्छिंद्र कांबळी फार मोठे नाटककार होते, आमचे अतिशय कौटुंबिक मित्र होते. नाटकामध्ये त्यांनी खूप नाव कमावलं. स्वतः ते पार्लमेंटला उभे राहिले त्यावेळेला माझ्याशी बोलताना त्यांनी म्हणाले होते की माझ्या समाजाची लोक व्यापारामध्ये जातात परंतु शिक्षणामध्ये पुढे गेली पाहिजे, हे माझं लक्ष आहे. आणि म्हणून कुडाळला जे मच्छिंद्र कांबळींचं स्मारक होईल त्या स्मारकामध्ये सुद्धा 50-60 रूम्स असतील. आज आम्ही एखाद्या समाजाला सांगितलं की तुमच्यासाठी तुम्ही हॉस्टेलच्या रूम्स बांधा, 5,000 कोटी रुपये त्यांना उभं करणं फार कठीण असतं. इथल्या पत्रकारांना पत्रकार भवन पाहिजे होतं. शेवटी हा बाळशास्त्री जांभेकरांचा जिल्हा आहे आणि इथल्या पत्रकारांनी कोणाकडे जाऊन तरी डोनेशन मागणं हे मला कधी आवडणार नाही पालकमंत्री म्हणून. पूर्णच्या पूर्ण 5 कोटी रुपये एका वेळेला जेवढे इमारतीला पैसे बांधायला लागतात
सगळेच्या सगळे ॲडव्हान्स PWDला दिलेले आहेत 3 कोटी आणि उरलेले 1.5 कोटी जे फर्निचरचे आहेत ते सुद्धा उद्या आमच्या पत्रकारांनी ताठमानेने इथं पत्रकारिता केली पाहिजे जी त्यांची परंपरा आहे.